स्वरूपाने राहणं म्हणजे पूर्णतांगी बाण्याचा आहे. To remain as your true self is to be complete. That is the meaning of this verse. जन्मानुभवामध्ये कोणत्याही फळ कामनेशिवाय इकडे कार्य तिकडे कोणी करत नाही. In this life, no one does anything without desiring fruit or reward. हे केल्याने काय होईल, ते केल्याने काय मिळेल, ते केल्याने काय मिळेल, इकडे लक्ष देऊनच व्यवहार केला जातो. One always sees what one will get by doing the desired action. बाकी प्राणी मात्राला काही सांगता येत नाही, फक्त मनुष्याला सांगितलेलं आहे. आता स्वतः स्वधर्म म्हणजे काय? काया मन प्राण याची ओळख, याचे ज्ञान ज्याला होते आहे ते स्वते स्वरूप ज्ञान. One who knows one's true self also knows the body, the mind, and the vital breath. काया प्राण म्हणजे मन, एकाने दुसऱ्याला म्हणजे स्वने दुसऱ्याला न विचारता ते त्याला जाणवते आहे. One is aware of one's body, mind, without asking anybody. ज्याला आपोआप आपण असल्याचे जाणवते आहे ते स्वरूप आहे असे म्हणतात. The self spontaneously knows its existence. स्वचे रूप, त्या स्वच्या रूपाला वस्तुता रंग आकार नाही. The self has no color, no form, no shape. रंग नाही म्हणून रूप नाही, रूप नाही म्हणून त्याला आकार नाही मानता येत नाही. रूप रंग नाही तुमच्या कोणाच्या यंत्री आले ते आपोआप असण्याचे पण आपली हजेरी जाणवते आहे. Due to one's self, everyone knows one's existence. आपण असल्याची हजेरी जाणवते आहे. ती हजेरी जाणवल्यानंतर प्राणस्पंदन जाणवते आहे. मग प्राणस्पंदनाच्या म्हणी वाचतात ते मनही जाणवते आहे. After knowing one's existence, one also knows the mind and its sayings. प्राणस्पंदन जाणवते आहे, तिथे काया जाणवते आहे. Spontaneously, the vital breath and the body is also felt. मग कायेच्या आधारे प्राण आणि मन मिळून सर्व व्यवहार जाणवतात. Along with that, all one's activities are also known. व्यवहाराचा जाणता म्हणून जे काही आहे ते केवळ त्याला नाव देता येत, नाव ठेवता येत नाही असे असून सुद्धा त्याला नाव देऊन सर्व व्यवहार चाललेला आहे. आता एवढी मुलात जमले ह्यांची बारसं आज आहे. त्यांचं नाव काय आहे? त्यांचे पालक जी का अक्षरे म्हणतील आपल्या तोंडा नवोदर ते त्यांचे नाव. The knower of all these activities has no name. Suppose there is a naming ceremony of a number of infants. What are the names of those infants? It is those that is decided by the parents of the infants. वास्तविक त्या जन्मगुण बालकाला नाव काय आहे? नाही. In fact, the newborn don't have any names. नंतर त्याला नाव दिलं जातं तर देहाच्या ओळखीने. The infants are named
looking at their bodies. हा मुलगा किंवा मुलगी आहे. नंतर मग त्या मुलीला म्हणून एक नाव आणि मुलाला मग अमुक नाव दिले जाते. त्याच्यावर सर्व व्यवहार चालला आहे. The naming is done as per the sex of the infant, and accordingly the activities go on with those names. परिधान केलेल्या नाम रूपावर व्यवहार चालतो आहे. Just as one wears a shirt, similarly one also wears a name for worldly activities. परिधानाचा अर्थ कळला का तुम्हाला? जसे आपण वस्त्र परिधान करतो तसे त्यांनी ते नाव ऐकलेलं आहे. ते नाव परिधान करून स्वरूप म्हणून जे ज्ञान आहे त्या ज्ञानाला जे वेष्टन आहे ते वेष्टन म्हणजे काया आणि काया हे आपले रूप. The self has a covering which is the body, and that is taken as one's form. असे त्याने हेरलं आहे, जाणलं आहे आणि ते विसर्ग धरून आपल्याला आपण ओळखतो आहे, मानतो आहे. Such is one's understanding and belief about oneself. त्याच्यावर वेदसिद्धीने सांगितलेले किंवा नंतर आत्मसभेने सांगितलेले वागणुकीचे वागणे म्हणून व्यवसाय करणे, व्यवसाय म्हणून ऐकून ऐकल्याप्रमाणे तो वागतो आहे. One's actions are as per learned from one's parents and the scriptures. त्याच्यामध्ये अमुक केल्याने अमुक प्राप्ती होईल, अमुक केल्याने अमुक प्राप्ती होईल, अमुक केल्याने अमुक प्राप्ती होईल हे ऐकून त्या धारणेला लावून ते भावार्थ आपल्याला प्राप्त करून घेण्याच्या प्रयत्नात राहतो. The parents and the scriptures, they say that when you do this, you will get this. When you do that, you will get that. Accordingly, he acts to get those things. म्हणजे ही वागणूक होते. व्यवसाय होतो. व्यवसायी वास्तविक नामरूपाशिवाय येत आहे. According to that, one acts in the world. In reality, the one because of whom everything happens is without name and form. पण त्याने बालकाच्या म्हणण्याबरोबर आपण ते म्हणणे स्वीकारले आहे. दुसरी वा पुरुष आहे. The parents tell the child whether it is boy or girl, which is then accepted by the child. स्त्रीवा पुरुष आहे ही संज्ञा कशावर अवलंबून आहे तर आकारावर. Whether one is man or woman depends upon the shape of the body. म्हणजे देहावर. देहाची जात एकच आहे. देहामध्ये असणे सगळ्या करता एकच आहे. In all bodies, the being is the same. देहामध्ये जे असणे जाणवते आहे ते कोणाही करता तेच आहे. देहाची जात एकच आहे. कशावरून तर देह आहे खाल्लेल्या अन्नाच्या संचयाचे साकार रूप आहे. All bodies are made of food essence. खाल्लेल्या अन्नाच्या संचयाचे साकार रूप आहे. Body is the form taken by the consumed food. काय देह आणि त्या देहामध्ये अवांची अकल्पेपणे असून कल्पेपणा आलेले आपण असण्याचे ज्ञान आहे. In all bodies, there is spontaneous appearance of knowingness. ते सुद्धा कल्पेपण आलेले ज्ञान आहे. This knowingness has appeared unknowingly. आता त्याचा जन्मसंज्ञा केला आहे म्हणून ते प्राणस्पंदन आणि प्राणस्पंदन म्हणून तिथे गुण स्पंदन
आपण असल्याचे आपल्याला जाणवते, अंजरी जाणवते. What you call as birth is nothing but throbbing of the vital breath and appearance of knowingness, consciousness. हे चेतन तिथे स्फुरण पावते कायेमध्ये. This consciousness vibrates in the body. आणि त्याच्यावर सर्व व्यवहार चाललेला आहे. मग ऐकल्याप्रमाणे अमुक केल्याने अमुक प्राप्ती, अमुक केल्याने अमुक प्राप्ती, ही इथे धरून तो व्यवहार तो आहे. All activities happen giving attention to fruit and reward. त्याच्याने त्याची कोणतीही तहान भूक म्हणजे गरज, तहान भूक म्हणजे गरज, जाग झोप म्हणजे गरज. जागा झालो आहे तर जागा असावे, जिवंत असावे ही गरज. The supply of food and remaining alive is the main need of everybody. त्याच्यात निर्माण झालेली आहे. त्याला अनुसरून स्वरूप सिद्ध वागतोय. वास्तविक त्याचे अस्तित्व सदा सदा सिद्धच आहे. In reality, the true self doesn't need any efforts for survival. ते कधी उणे झालेले नाही. The self is limitless, it doesn't become less. तर कायारूप निर्माण झालेले आहे आणि कायारूप निर्माण झालेले आहेत त्याच्यात प्राण आणि म्हणून याच्या अर्थाने तो देहाकार आपल्याला मानतो आहे, देहरूपी मानतो आहे. Because of the existence of the body and the sayings of the mind, one identifies oneself as the body. कोण? स्वरूप सिद्ध पुरुष. The self appears to be doing that. पण हे जेवढे जेवढे माणसं आहे ते व्यवसायी आहे, पण तू पांढरच आहे. It must be noted here that all this is temporary, time bound. प्रवासी आहे, प्रवाही आहे. Everything is in motion, flowing. जे जे तो मानतो ते ते. Whatever one considers oneself is changing. ते नित्याच्या सहवासाला असणं शक्य नाही. All this cannot give company to the eternal. नित्य म्हणजे आहे ते स्वरूप आहे आणि स्वरूप निर्वाहने हा सदैव सगळ्यामध्ये उच्च आहे. The eternal is our true self, and to be that is our true religion. परंतु देहाने आपल्याला स्वरूप आहे असं ज्ञान होईपर्यंत जाणू शकत नाही. But one doesn't know one's identity apart from the body until one realizes oneself. मानू शकत नाही. आणि देहरूपाने तेवढी जरी त्यांनी काही क्रिया घडवलेली केली तरी तो देह आणि प्राण ही युती सतत असणे शक्य नाही. As the association of the vital breath and the body is for a short time, all this is a temporary affair. प्राण सर्व कार्यक्रिया होते प्राणशक्तीचीच होते. होणे जाणे काय काय करणे हालका सगळी आहे ती प्राणशक्तीची आहे. All our activities are because of our vital breath. त्या प्राणशक्तीची हालचाल जाणणारा प्राणशक्ती नव्हे. The knower of these activities is not the vital breath. तर केवळ आकाशाच्या आधीचा आकाशात तरी आकाश नव्हे, गगन सगळे समपरी गगन नव्हे असा स्वजातीय स्वरूपाने सिद्ध असलेला
स्वरूप सिद्ध. तेव्हा म्हणजे आता पुन्हा नाव द्यायचं म्हणजे अक्षर काहीतरी बोललं पाहिजे आत्मा म्हणून. The knower of all activities we may call Atma or the self. It is complete in all respects. आत्मा म्हणजे आपण. Atma or self means we ourselves. ते आपण ते कायम मध्ये अभान नाही. This knowingness is in the body unexpectedly, unknowingly. ते दिलेलं प्रकाश वाढ नाही तर पुढचे अनुभव माहित आहे. Without existence of the self in the body, there are no experiences. तर स्वरूपी राहणे आत्मधर्म म्हणून कोणी गुरु आज्ञाप्रमाण जे आपलं रूप नव्हेच नव्हे असले जरी का ते मानले तरी पण आपल्या डोळ्यात देखत पडणार आहे. If we do not identify ourselves with our true self and identify with the body is not going to remain for long. देह प्राण सोडणार आहे. प्राणाने देह सोडला मग काय मध्ये असलेले आपण आपले पण सत्व आधारित असल्यामुळे कायासत्व आधारित असल्यामुळे कायासत्व आधारावर असल्यामुळे प्राणाने काया सोडली की सत्व निश्चित झालं. When the vital breath leaves the body, the food body becomes unconscious. सत्व निश्चित झाले तिथे गुणचेष्टा पण अदृश्य झाली. Then the consciousness also vanishes. गुणचेष्टा म्हणजे गुणाचे हालचाल अदृश्य झाली. Then all the activities stop. गुणाचे हालचाल अदृश्य झाला म्हणजे ती गुणाची झाली निर्गुण झाली. The beingness becomes no being. ही वस्तुस्थिती म्हणजे खरी एक कशी आहे. All these are the facts. आता ही ऐकिती वस्तुस्थिती अशी असून सुद्धा जगात ऐकलेल्या गोष्टी वेग सुटली त्या इथे घेऊन फळाच्या आशेने वाचतोय. Ignoring these facts, one follows what is said in the scriptures and acts for fruit and reward. त्याने त्याला स्वरूपीचा लाभ होत नाही. Due to that, he cannot realize the self. म्हणून गुरुवचनाप्रमाणे वचन ऐकण्याच्या आधी वचनाच्या शब्दाच्या आधी असलेले वचनाचा अर्थ स्वीकारणारे आपण असे ज्ञान आहे. तेच आपण या धारणेने राहणे म्हणजे स्वरूपी सुधारणे राहणे. One abides by Guru's words and knows oneself as prior to everything. He remains as the self, which is one's true religion. स्वरूपी सुधर्म राहण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे गुरुआज्ञेप्रमाणे. मग काय आणि प्राण आणि प्राणाचा ज्या अंताने प्राणाला वागविणारा सत्वमूळ त्याला जन्मसंज्ञा आहे. मग हळूहळू तो स्वरूपी सुधारणे राहत असताना जन्मसंज्ञेचा अर्थ हळूहळू ओळखला जातो. With this background, one slowly knows the meaning of the so-called birth. जन्मसिद्धी मिथ्या घडते. One comes to know there is no birth at all. जन्मसिद्धी मिथ्या पडते. One knows that birth is a myth.
स्वतःची जन्मसिद्धी ज्याला मिथ्या अशी कळली आहे तो आत्मसिद्ध परमपुरुष आहे. One who knows the falsehood of one's birth is a realized great man. स्वतःची जन्मसंज्ञा माझा जन्म झाला आहे याचा काही सुद्धा आभास सुद्धा नव्हता. असं असून सुद्धा जेव्हा आपण असल्याचा भास झाला तेव्हा पूर्वी जन्म आपला झालेला आहे असा अनुभव आपण असल्याचा भास जेव्हा होतो तेव्हा त्याच्यात पूर्वी आपला जन्म झालेला आहे असा अनुभव येतो, असा भास होतो. One sees that one existed prior to the so-called birth. त्या स्वरूपी राहणे या सर्वांमध्ये तो विगत राहिला. मग त्याचा जन्म झाला हे कोडं सुटून जाते. Thus, the riddle of the birth gets solved. आणि आपण जन्मरहित होतो तसं आताही जन्मरहित आहे हा त्याचा निश्चय. त्याला जाणवतो, तो बळावतो आणि नंतर सिद्ध होतो. I was unborn and ever existent. I am unborn and ever existent. This becomes his conviction. इसमें पक्के हो. कोण एखादा साधक बाकी कर्माचरणे आमका तमका इत्यादी ऐकून घेतले आहे तर पण गुरुच्या आज्ञेप्रमाणे जन्मसिद्धी कहाणी कशी आहे याचा विचार करतो. A rare seeker, a disciple, ignores the hearsay and follows his guru and considers the reality of the so-called birth. आपला जन्म झाला आहे हा का झाला आणि कसा झाला आहे आणि मला स्वतःला नकळ होऊन माझा जन्म झाला आहे त्यामुळे मी श्रीवापुरुष मी आहे असा आरोप माझ्यावर आला आहे. Such a seeker thinks, I have no knowledge of being born any time, and I have been accused of having been born. What is the reality of that? जन्म झाला आहे म्हणून श्रीवापुरुष मी आहे. Because of the so-called birth, I am a man or a woman. आरोप झालेला आहे आलेला आहे. त्या आरोपाचा जो निरसन करतो जन्मसिद्धी असिद्धी करतो तो पूर्णपणे आला. This way, one wipes out the concept of birth and attains completeness, fullness. बाकी जन्मसिद्धी हाताची धरून देहरूप आपले ते करू जो काही कर्माचरण करतो आहे त्याला फळ प्राप्ती असे म्हणतात. Others accept the concept of birth and act in the world for fruit and reward. प्राप्तिकर्ता वागतोय हा प्राप्तिकर्ता न वागता जन्मसिद्धी कशी कहाणी काय याचा विवेक करून जन्मसिद्धी असिद्धी ठरवली. A real seeker is least interested in action for reward and fruit, but tries to find the truthfulness of the birth. की त्याने आपल्या प्रत्ययाने तो परमपुरुष पदाला गेला स्वरूपाला गेला तर स्वरूपी राहणे हा स्वधर्म साधकाचा मुख्य धर्म आहे लक्षात ठेवा. The true religion of any seeker is to be the self. पण स्वरूप म्हणजे
कायातनु नव्हे. But the body is not the true self. कायचे प्राणही नव्हे. कायचे सत्वगुण ज्ञान. सत्वही त्याला जाणता येतं ते जाणवते आणि सत्वाचा गुण ज्ञानही त्याला जाणवते. सत्व आणि सत्वाचा गुण जाणणारा तो परमात्मा स्वरूप परमात्मा. The knower of the body, of the vital breath and the consciousness is the absolute, the Paramatma. स्वरूपाने स्वरूप सिद्धच आहे. फळाचा सोडल्याने आपली जन्मसिद्धी तो मिथ्या ठरवी. One who is not after fruit and reward can know the truth. जोपर्यंत फळाच्या मध्ये गुंतलेला आहे तोपर्यंत जन्मसिद्धी त्याला मिथ्या करता येणार नाही. One who is after actions for fruit and reward, for him the birth is a reality. काहीतरी मिळेल या आशेने तो सर्व व्यवहार करतो आहे. The ignorant acts in the world to get something or the other. त्याला नाही तर त्यांनी काही केलंच नसतं. What is written in the scriptures is to prevent laziness among people. पण काहीतरी मिळणार आहे, फळ मिळणार आहे, फळाच्या आशेने वावरतो. तेव्हा खंडव हे एक मिठाचं नाव आहे नाही का. मी जे म्हणतो त्याच्यापेक्षा थोडं ते वेगळं आहे पण ते मिठच आहे. ते जर पाण्यात पडलं ते जर पाणी होऊन जात तस स्वधर्म स्वीकार ज्याने केलेला आहे तर ते कर्म आणि कर्माचे वेगळून जाते. If you put salt in water, it dissolves. Similarly, for the follower of the true religion of the self, all actions and fruits get dissolved. ते मीठ पाणी होते तर ते विरघळलेले स्वरूप सगळं बरं जाऊन कर्म आणि फळ. पुन्हा त्याला आपल्याला काय करायला पाहिजे हे सुचत नाही. For the realized, there are no actions. त्याची गरज नाही. स्वधर्म ज्याला मिळाला आहे आणि स्वधर्म ज्यांनी जाणलं आहे इच्छा आशाने वाचना आपण तृप्त झाला म्हणा की अदृश्य झाला म्हणा होतात. For the self-realized, there are no hopes, desires and cravings. Or you may say that they get fulfilled. व्यवहारामध्ये सर्व व्यवहारामध्ये वावरतो परंतु आशा इच्छा वासना रहित असतो. He appears to act in the world, but he has no desires. हे कोण सहसा लक्षात कोणाच्या येणार नाही. Normally, this remains a riddle for the common man. बायका पूर्व व्यवहार कुटुंबातील असून सुद्धा आशा इच्छा वासना रहित आहे. तो ज्यालाही उमलले त्यांनी थोडसा पडलो आणि ज्याला उमलत नाही तो आपल्या कर्माच्या बहादुरीप्रमाणे पुढे चाललाय. अमक होईल तमक होईल तमक होईल. It is difficult to understand how a realized man, although he belongs to a family, he has wife, children, but he has no desires. And for the ignorant, there is no end to actions for fruits and rewards. पण जर त्यांनी स्वरूप ज्ञानाकडे लक्ष दिलं तर हे मीठ पाणी झाले, लाकूड जळून अग्नी गेला आणि लाकूड गेले असे काया आणखी ते फळ आणखी त्याची वासना इत्यादी आपणच अदृश्य होतो. Just as salt vanishes in water, wood vanishes in fire, the actions of a realized one, they vanish.
समज त्याच्यातून एका समयातली वाट होऊन त्या दुसऱ्या समयात जोडतो. मग दोन वाटी दिसतात का? When two flames come together, they appear to be one. They are not seen as separate. नाही. तसे सोलर म्हणजे स्वीकारलाय त्याला ते होते जाते दिसत होते ते सर्व त्याचे दृश्यपण म्हणजे वेगळं पण अदृश्य होत एक रूप झालेलं आहे. Similarly, for the one who has become one with the self, whatever is seen and whatever appears, all that becomes one with him. स्वरूप सिद्ध झालेलं आहे. पण या ज्ञानाचे जाणते काय रूपी काय येते सत्वगुण ज्ञानाचे जाणते आहे. The quality of the food essence is the knower of knowledge. स्वरूप काय ते ज्ञान सत्व झालं आहे म्हणून आम्ही सांगतो त्यात लोकांना लोकांना की तो आता शाळेच्या आल्याने चंद्र सूर्य लोकांवर फिरतो आहे आणि तिकडे आता भूमीपर्यंत त्याला काय पाहिजे तर बिच्छीचं पाणी आणि जार घेऊन गेलाय प्राणाचा प्राणवायू राहिला पण बिच्छीचं आणि पाणी संपलं. पण तो जातो म्हणून सांगायला गेलं म्हणून सांगायला भूतळावर आला नाही. Consciousness depends on the food essence. I tell the European visitors that when you send your astronaut in the outer space with food and oxygen supply, suppose oxygen is adequate, but the food gets exhausted, finished, will the astronaut return to inform that he is dying? साधं लक्षात घ्या. म्हणजे अन्न आणि पाणी याचा ज्या जोपर्यंत पेटतो आहे तोपर्यंत स्वामी आहे. It means as long as there is supply of food and water, the sense of being will be there. The Swami will be alive. स्वामी आहे. The word Swami means I am. अन्न आणि पाणी मिळून यात पेटतो. Just like the gas of the gas lighter, the food and water, they form the gas. याचं अन्न काय आहे? पाणी. हवा आणि पाणी याच्या घर्षणातून हा निर्माण झाले आहे. आता बोंब पडली आहे केमिस्ट्री कमी करणार कारण काय पाण्याचा तुटवडा. Now there is a news that the electric supply will be cut because there is not sufficient water in the lakes. बरोबर आहे. असे विलक्षण आहे. लक्षण बहुत आहे पण ज्याच्या ते लक्षात आले ते तात्काळ सगळं निभावून गेलं. जन्म निभावून गेला मरण निभावून गेलं लोकांना गोष्टीला जाणे येणे सगळं काही वेगळं झालं. One who understands this, for him there is no birth, no death, no hell, no heaven. थोडक्यात आहे. आता तुम्ही म्हणा आम्ही काय करतो तुम्ही जयगुरु करा त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. शब्दाने वगैरे शब्दाने अधिक. If you ask me what you should do Jai Guru, and have full faith in Guru, faith without words. शब्दाने थोडे म्हणजे वैखरणे थोडे पण मनाने निश्चयाने अधिक जय गुरु करा. Here the use of speech is minimum. More chanting is mental. त्याच्याने काय असलेले गुरुत्व प्रकाशमान होईल
With that, the Guru within you will shine. आणि त्या प्रकाशमान गुरुत्व आपले जाणते म्हणून जे आहे ते प्रगट होईल. And the knower of that Guru will manifest. मग स्वस्वरूप तिथे प्राप्त होईल. Then you will attain your true self, your own self. किती आवडीने प्रेमाने तुम्ही काय सगळं काय करता, पण नक्की उद्या जीवदर्शन सत्ता आता कोणाच्या. In this world, you do so many things which with great liking, but whether you will be there tomorrow, no one can say. नक्की असेल. मोठे मोठे आले गेले तरी स्वतः असण्याची अधिकार आणि सत्ता कोणाकडे नाही. Many great people came and went. None had the capacity to remain. हे काय आहे ते तो होतील तेव्हा कळेल. If you ask what is the truth, you will realize it. You will know it when you realize it. हे काय आहे ते तुझ्या जेव्हा होतील तेव्हा तुला कळेल. आज तुला हे निभवायचं आहे तर तू त्या गुरुचे स्मरण कर. Don't worry about that now. Your present problem is how to carry through. गुरुने सांगितल्याप्रमाणे त्याच्या शब्दाचे ध्यान कर. Now follow your Guru and meditate on his words. त्याचे शब्द ध्यानात घेऊन त्या ध्यानामध्ये वाहन ही सद्गुरूची उत्तम पूजा आहे. To meditate on and to live Guru's words is the greatest worship of your Guru. परमार्थाला पोषक अशी ती उत्तम पूजा आहे. This worship is the best for spirituality. गुरुवेळचं सहज ध्यान भेटे, पण भेटणाऱ्याचे अस्तित्व तू असलेल्या सत्व गुणाच्या आधीच आहे. Remember that your Guru is prior to your consciousness. तिथंच आहे. तू असलेल्या ज्ञान म्हणजे सत्वगुण पाहणे आपणाचे आपण. काय तू असलेल्या सत्वगुणाचा जो अर्थ, जो अनुभव त्या ज्ञानाच्या आधी आहे. Your Guru is prior to your beingness. तेव्हा तू लक्षात दर्जाचं वचन घेशील आणि त्या वचनाची धारणा करून व्यवहार करशील. कोणत्या फळाचा की कर्माचा लेप तर काय पण तुला लाग पण लागणार नाही. If you abide by Guru's words, no actions will ever touch you. परंतु ते परमात्मा स्वरूप स्थितीचे रूप आहे. But that is the ultimate achievement. हे तुझं कड्यावर घेतलाय, खांद्यावर घेतलाय, माथ्यावर घेतलेला आहे. त्या ओळखीचा अभिप्राय म्हणजे अभिमान. काय ज्ञान तुला स्पष्ट आहे तोपर्यंत तू असलेलं कळते तुला सहन होत नाही. As long as you identify yourself with the body, you are conscious of your body, your beingness is unbearable for you. ते सहन होण्याकरता काही गाणे वाजवणे बसणे काय करणे काय तरी कर्मणू म्हणून पाहिजे. कर्मणू म्हणजे काय? In order to tolerate your beingness, you have to do something or the other. मला विचार कर. कायमध्ये ज्ञान आहे, परंतु ते सहन होत नाही म्हणजे हे तरी करणार ते तरी करणार ते तरी काय करत राहिलं पाहिजे. The consciousness demands some action or the other without which it cannot be tolerated. उगामध्ये सहन होईल का ते? नाही. Can you face your consciousness without doing anything? No. म्हणून ही सकारात्मक क्रिया प्राण्याला आपण असल्याचे आपल्याला सर्वभावे सर्व केली जाते. Every living being has to do something or the other to face consciousness. असे जरी आहे तर गुरु आज्ञाप्रमाणे फळाशाची आशा सोडून व्यवहारतो आहे तर त्याला स्वरूप प्राप्त होते.
when you follow your Guru's words, you should do actions without expecting anything in reward. Then you will be ready for self-realization. Once you know your true self, you will see that on your part there was no action at all. All your actions will be like reflection in water. कर्मा कर्माची वेळ उजाळी ते स्वधर्माचे कातणी मेळी पळे चित्ता शुद्धीची इंगळी ते करी होळी कर्माची स्वरूप ज्ञान ज्याने धरून ठेवलं आहे त्याच्यात कर्म एक ओळ घास ते बांबूचे बेट असतात ते एका ओळ घासून हात पेटून ती बेटच खपत होतं काचणी म्हणते. For him who is one with the self, all his actions vanish like the destruction of a bamboo forest due to fire. तुझं कर्म सर्व नष्ट हो तू कर्माची परब्रह्म होशील. One who is beyond all actions is the Parabrahman. तर गुरु आज्ञेप्रमाणे स्वरूप धर्म तुझं ठेव म्हणजे योग्य आणि अयोग्य दोन्ही लय पावतील. As per your Guru's words, hold on to your self-knowledge. Hence, all proper and improper actions will vanish for you. अनाचाराच्या विषयामुळे त्याच्याकडे ओढ घेऊन फळाच्या मध्ये आपल्या कल्पनेने आपल्याला गुंडाळून घेतो. The ignorant is attracted to sense objects with desire for fruits. That results in his bondage. आपली कल्पना दुसरं ज्याला कोणी दिसलं नाही पाहिलं नाही यालाही कोणी पाहिलेलं नाही. All this is bondage of concepts. Actually, he has not seen anyone and none else has seen him. पण याची कल्पना आहे मला पुष्कळाने पाहिजे मी पुष्कळांना ओळखतो. But it is his belief that he has seen many and many have seen him. ही कल्पना जेव्हा ओळखली जाईल तेव्हा कोणतंही कर्म त्याचे फळ आपण शुद्ध ब्रह्म होईल. With the understanding of this concept, all work and its fruits will become pure Brahman. वाघवाला राबवून घ्यायला स्वर्गादी फळं सांगितले वेदाने राबवायचं. वेदे प्रवृत्ती रोचने कारणे स्वर्गादी नाना फळे बोलणे त्या लागी ज्याचे पैसे धरणे तेने नागवणे निश्वासा. ऐकलं का सगळं खरं म्हणून त्या झाडाला राहतोय त्याचं सगळं चुकलंय. The ignorant believes everything heard as the truth, which is his mistake. हे सगळं आणखी ओव्या आहेत सगळं शकता तुम्हाला कळतो आहे ऐकलं. काही ऐकण्याच्या आधी आंबा म्हणजे स्वहमी जाणवण्या आधी जे आहे ते पूर्ण. Before hearing anything and prior to the appearance of the I am, whatever is, it is complete in all respects. स्वामी स्वामी ब्रह्म शब्द आणि हमी ब्रह्म स्वामी स्वामी याच्या आधी आहे अजून मोकळं आहे. The fullness is prior to the appearance of the sense of being. ते येणारे जाणारे नाही. The fullness is not that which comes and goes.
त्याच्यावर ही स्वामी आली गेली खेळते सर्व होते. पण तुम्ही गुरुवचनाचा आधार घेऊन स्वरूपी स्वधर्माने राहणे. You have to take support of Guru's words and remain with yourself, with your true self. मी निराकार आहे, आकार रहित आहे, गुणातीत आहे, कालातीत आहे, भावातीत आहे. I am formless, beyond beingness, beyond consciousness, beyond all time. ही धरून राहतात. जन्म आरोप त्याला महिमा. जन्म आरोप असिद्ध झाला. Remaining with this conviction, he considered what is birth, and he came to know that that is untrue. झाला नाही. जन्म आरोप सिद्ध झाला नाही तेव्हा न जन्माला आलेले बाळ त्याला लाभ आणि जन्म मरण. Then his condition was like an unborn child. Will it have death? Will it have any profit and loss? शक्य नाही. न जन्माला आलेले बाळ. आता तुम्ही आम्ही आहोत उतरी आहोत. जन्माला आलेले आपल्या मुलाबाळाचं कल्याण करायला माग किती जरी त्यांच्या भलं करण्यात ते काही साहित्य तयार केले तरी न जन्मलेल्या पोराची बरोबरी देता येणार. You do everything to improve the condition of a child which is born. But whatever you may do, its condition will never equal to the condition of an unborn child. हे आमचे पोर व्हायचं राहिलं ते ज्या समृद्धीमध्ये आहे सुख दुःखाची या पोराचं लालन पडून त्याच्या व्यतिरिक्त येणार आहे. The happiness of your unborn child can never be matched. बघा लक्षात घ्या. आता ते लक्षात घ्यायच्या अगोदर आता मी पोट होऊन अमकू वर्ष झाली ते पोट पण हातात पडला. In your case, after being born as a child, so many years have passed. Now hold that child consciousness. समजा मला 83 वर्ष झाली आहे तर 83 वर्षाचा पहिला महिना पहिल्या महिन्यातील पहिला दिवस पण नक्की कुठे समजतो. पण आता जो जो नेम दिला आहे जन्माहून 9 महिने झाल्यानंतरचा आहे. In my case, 83 years have passed after the so-called birth. जन्म होऊन 9 महिने झाले नंतर टाइम लिहिला आहे आणि त्याच्यावर बाळाचं टर्म म्हणलं आहे. The time and date noted is about 9 months after the date of conception. टायमाचं भविष्य बाळाच्या खाती जमा बरोबर आहे. The astrological prediction should apply to the time and not to the child. बाळाचा जन्म म्हटलं तर 9 महिने होऊन गेलेले आहे. ज्याने आपले जन्मज्ञान शुद्ध करून पाहिलंय आणि आपण अजन्म सिद्ध झाले त्याला जगातील कोणत्या प्रकारचा काही दोष लागणे शक्य नाही. दोषाची इच्छा मरण येणे शक्य नाही. For the one who has seen oneself as unborn, for him nothing evil can happen, and also there is no death for him. मरणाची जोरदार इच्छा झाली नसली तरी पण देह असणे शक्य नाही. विवेक करा आणि कोणताही शब्द ऐकण्याच्या आधी जे कोण आहे आधी जे काय आहे तेच आपण आहे हे ध्यानात घेऊ त्याचं ध्यान करा. The body may perish, but he has no death. You must discriminate and give attention to that which is prior to all worlds. That is your true identity. Meditate on it.